हॅलो, माझं नाव शीतल बर्वे. माझा मुलगा अक्षन बर्वे हा साधारणतः 4 वर्षाचा असल्यापासून मनीषा सुधीर बांगर क्लासेसमध्ये त्याने जॉईन केलं आणि अगदी लहानपणापासूनच त्याने जॉईन केल्यामुळे आता तो यावर्षी एलिमेंटरी एक्झाम देणार आहे. अगदी सुंदर आणि अतिशय उत्कृष्ट पद्धतीने ड्रॉइंग करतो. त्याच्या स्केचिंग स्किल्स वाढल्या आणि एलिमेंटरी एक्झामसाठी प्रिपरेशन करण्यासाठी वेगवेगळ्या ज्या स्किल्स असतात तर ते मनीषा सर आणि मनीषा मॅडम आणि सुधीर सर दोघेही खूप छान पद्धतीने त्याला मार्गदर्शन करतात. मी याबद्दल मनीषा सुधीर बांगर क्लासेसचे मनपूर्वक धन्यवाद करते. थँक्यू. मी मनीषा सुधीर आर्ट स्टुडिओ इथे ड्रॉइंग क्लासेसला जातो. मी इथे ज्युनियर KG म्हणजे 7 वर्षापासून इथे ड्रॉइंग क्लासेस करतो. मी इथे क्लासमध्ये खूप एन्जॉय करतो. इथले सर खूप काम असतं आणि आम्हाला खूप चांगलं ड्रॉइंग शिकवतात.